पूर्वी काय व्हायचं दिशाला सारखाच खोकला यायचा, दर महिना 2 महिन्याला सर्दी खोकला असायचा. आपण औषध रेग्युलर घेतल्यानंतर तो कमी कमी होत गेला, फ्रिक्वेन्सी कमी कमी होत गेली आणि आता जवळपास 4-6 महिने सुद्धा तिला खोकला येत नाही. 6 महिने नॉर्मल असतो आणि लगेच होऊन जातो. म्हणजे जे आजारी ते सतत पडायचे 15 दिवसाला, महिन्याला, 2 महिन्याला, ते आता 6 ते 8 महिने आजारी पडत नाही. त्याची इम्युनिटी ह्या औषधांमुळे चांगल्या प्रकारे वाढली. कुठलीच औषधं तिला द्यावी लागत नाही. तिला कुठलंच औषध द्यावं लागत नाही मध्ये.